पहिला नमन गणपतीला पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी आम्ही साके सार्वजनिक गणपतीचे विसर्जन सोहळा चालू जाल्लो आसा। आता आमचो रूट आसा विनय पंगमाच्या शॉपा कडसून बस स्टँडा कडसून शिवाजी चौका कडसून आमी हॉस्पिटल वयतले। हॉस्पिटला कडेन आमी टर्न मारून परत सकयल येतले, परत विनय पंगमाच्या शॉपा कडेन आकाशवादीचो प्रोग्राम जातलो। परत आकाशवादीचो प्रोग्राम चालू करता दत्तावाडी ब्रिजार भायर सरतले। विठ्ठलापूरसून आमचे माळवंतीचे विसर्जन सोहळा